Hello student, today we are going to see section number 4 in it 4.1 To Serve with Love. It is a novel. The writer of this novel is Isaac Edward Richard Braithwaite. Is the writer of this novel. He was born in 1912 and died in 2016. Now we see brief introduction about Braithwaite. Braithwaite, known as E.R. Braithwaite, was a Guineas-born British American novelist. He was born in Guyana and known as British American novelist, writer, teacher and diplomat, best known for his stories of social conditions and racial discrimination. His stories are known for the social condition. म्हणजे थ्रू हिज स्टोरी ही प्रेझेंट द सोशल कंडिशन म्हणजे सामाजिक परिस्थिती अँड रॅशियल डिस्क्रिमिनेशन मानसिक भेदभाव त्यावेळच्या समाजामध्ये जो होता तो आपल्या स्टोरीच्या माध्यमातून शो करतो. ही वॉज द ऑथर ऑफ वन ऑफ द फेमस 1959 ऑटोबायोग्राफिकल नोवेल टू सर्व विथ लव. टू सर्व विथ लव, इट इज his autobiographical novel which was published in 1959. म्हणजेच हे जे नोवेल आहे हे त्याचा ऑटोबायोग्राफिकल नोवेल आहे, आत्मचरित्रात्मक नोवेल आहे, जे 1959 रोजी पब्लिश झालं. He also wrote a kind of homecoming about his tour of Africa, a choice of straws, a novel set in London, and Reluctant Neighbors, a memoir and treatise about racism. Braithwaite's numerous writings primarily deal with the difficulties of being an educated black man. So in most of his writings we see the difficulties of being an educated black man. जे एज्युकेटेड ब्लॅक मॅन आहे त्यांच्या समोर शिक्षणामध्ये किंवा व्यवसायामध्ये कशा प्रकारचं डिफिकल्टीज आल्या हे त्यांनी आपल्या रायटिंगच्या माध्यमातून प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला आहे मोस्ट ऑफ हिज नोवेल्समध्ये. अ ब्लॅक सोशल वर्कर, अ ब्लॅक टीचर अँड सिम्पली अ ह्युमन बीइंग हू फाउंड हिमसेल्फ इन अ सेट ऑफ इनह्युमन सर्कमस्टन्सेस. इनह्युमन म्हणजे अमानवी, म्हणजे एखादी ब्लॅक माणूस असेल, ब्लॅक सोशल वर्कर असेल किंवा ब्लॅक टीचर, यांच्या समोर समाजामध्ये कशा प्रकारे अडचणी येतात. ही ट्राइंग टू प्रेझेंट दोज डिफिकल्टीज थ्रू हिज रायटिंग्स. नाउ वी सी अबाउट द प्रेझेंट नोवेल. टू सर्व विथ लव्ह is an autobiographical novel. Just now I told you To Serve with Love, it is an autobiographical novel of Braithwaite. The narrator is an engineer. The narrator in the present novel is an engineer. Narrator का है? Engineer आहे. But to make both ends meet, he accept the job of teacher in rough London East End School. Actually, narrator was a engineer, but he accept the job of teacher to meet both ends. म्हणजे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ही डिडंट गेट द जॉब ऑफ इंजिनियर अँड सो ॲट लास्ट ही गेट द जॉब ऑफ टीचर इन वन ऑफ द स्कूल इन लंडन. ही एक्सेप्ट द जॉब ऑफ ए टीचर इन रफ लंडन ईस्ट एंड स्कूल. व्हॉट इज द नेम ऑफ स्कूल? द ईस्ट एंड स्कूल. ईस्ट एंड स्कूल नावाची स्कूल ही एक लंडन मधली शाळा आहे, तिथे त्याने टीचरचा जॉब पत्करला. द स्कूल इज फुल ऑफ ट्रबलसम स्टुडंट्स. The school is full of troublemaker students who were rejected from other schools for their behavior.
Yes, in that school means East End school मध्ये most of the students were trouble makers म्हणजे समस्याग्रस्त होते, and who were rejected from other school for their behavior. आणि त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी होते, कोणत्या शाळेमध्ये, ईस्ट एंड स्कूलमध्ये, ते त्या विद्यार्थ्यांना जवळपास बाकीच्या शाळांनी काय रिजेक्ट केलं होतं बिकॉज ऑफ देअर बिहेवियर. म्हणजे त्यांचं बिहेवियर चांगल्या नसल्यामुळे त्या स्टुडंटला लंडन मधल्या बाकीच्या शाळांनी रिजेक्ट केलं होतं. दे डिडंट गिव्ह द ऍडमिशन टू दिस स्टुडंट्स अँड दोज स्टुडंट्स वेअर इन ईस्ट एंड स्कूल. आणि या शाळेमध्ये ते विद्यार्थी होते जे बाकीच्या शाळांनी रिजेक्ट केलेले होते. At the beginning, the narrator is ridiculed and bullied by the students. When narrator started the job of teacher, that time, in the beginning, the narrator is ridiculed and bullied by the students. त्यावेळेस त्याचे जे स्टुडंट्स होते त्याला थोडासा बलिड म्हणजे त्रास द्यायचे किंवा त्याच्यावर विनोद करायचे. रिडिक्यूल म्हणजे त्याला हास्य विनोद त्याच्यावर करायचे किंवा त्यांना त्रास द्यायचे सुरुवातीला. बट लॅटर हिज काम डिमोनर म्हणजे वर्तन. बट लॅटर हिज काम डिमोनर अँड डिझायर टू सी देम सक्सीड ग्रॅज्युअली ऑन हिम देअर रिस्पेक्ट. मीन्स ॲट द बिगिनिंग Braithwaite's or the narrator students bullied him, ridiculed him, but narrator behave very calmly with the students and desire to see his students succeed gradually, earn him their respect. मात्र ग्रॅज्युअली काय झालं की देअर स्टुडंट्स स्टार्टेड टू गिव्ह हिम रिस्पेक्ट. मात्र नंतर त्याचे स्टुडंट त्याला काय रिस्पेक्ट द्यायला लागले. इट इज द सेंट्रल आयडिया ऑफ टू सर्व विथ लव्ह. नाउ वी सी द इम्पॉर्टंट और द मेजर कॅरेक्टर्स इन धिस नोवेल. फर्स्ट वन Ricky Braithwaite. It is one of the important character. And who is the narrator? Means the writer himself. Gillian Blanchard, Mrs. Dale Evans, Denham, Pamela Durr, Mr. Florin, Bob Belmont, Jacqueline Bender, Trinity, Selma Drew, Hackman, Moria Joseph, Palmer, Euphema Phillips, Jane Parcell, Lawrence Seals, Jez Belmont, Buckley, Josh Dodge, Patrick Furman, Tick Jackson, Monica Page, Barbara Pegg, Potter, Sapiano, Theo Watson. These are the important characters. Now we see summary of the novel. To Serve with Love is a work of fiction based on the life of author E.R. Braithwaite. So this novel, To Serve with Love, is a work of fiction. Fiction means you know that एक कथा आहे on the life of author E.R. म्हणजे this is a novel based on the life of ऑथर E.R. Braithwaite. E.R. Braithwaiteच्या जीवनावर लिहिलेली ही एक कथा आहे. जस्ट नाउ आय टोल्ड यू इट इज ए ऑटोबायोग्राफिकल नोवेल. द मेन कॅरेक्टर E.R. Braithwaite वर्क्स ॲज अन इंजिनियर इन एन ऑइल रिफायनरी. यस, सो Braithwaite इज अन मेन कॅरेक्टर वर्क्स ॲज अन इंजिनियर इन अन ऑइल रिफायनरी. हा काय जो रायटर आहे, नॅरेटर आहे, हा एका ऑइल रिफायनरी म्हणजे तेल शुद्धीकरणाच्या प्रोजेक्ट मध्ये काय वर्क ॲज ए इंजिनियर म्हणून काम करत आहे. ही सर्व इन द रॉयल ब्रिटिश एअरफोर्स इन द वॉर. ही ऑल्सो सर्व इन द रॉयल ब्रिटिश फोर्स इन द वॉर. त्यांनी रॉयल ब्रिटिश फोर्स मध्ये सुद्धा काय काम केलेलं आहे युद्धाच्या वेळेस. After the war, being a black person, he was unable to find employment. Yes, though he was participated in war,
from the side of Royal British Air Force. After finished the war, he was unable to find employment. मात्र युद्ध संपल्यानंतर त्याला काय एम्प्लॉयमेंट कोणतंच एम्प्लॉयमेंट मिळालं नाही. As a last resort, he applied in a school to become a teacher. And so, though he was an engineer, though he worked as a soldier in Royal British Air Force, after all, he didn't get a job, and so at last he decided to take a job of teacher in one of the school in London. Surprisingly, he is accepted at the Greensgate School in London East End. Yes, त्या लंडनच्या ईस्ट एंड मधील ग्रीनस्लेट स्कूल मध्ये ही गॉट द जॉब. त्या शाळेमध्ये कोणत्या शाळेमध्ये याला जॉब मिळालेला आहे? यस, ग्रीनस्लेट स्कूल इन लंडन्स ईस्ट एंड. लंडनच्या ईस्ट भागामधली जी शाळा आहे. व्हॉट वॉज द नेम ऑफ स्कूल? ग्रीनस्लेट स्कूल. म्हणजे त्याला शेवटी काय टीचरचा जॉब मिळतो. And said to teach the senior classes of the school, and he got the chance to teach the senior classes. जे सिनियर क्लासेस असते त्याला शिकवण्याचा याला तिथे चान्स मिळतो. While reading the novel, we have to understand that the time period in which the story takes place is very important. Yes. Now, while reading the novel, the time period which is given in the novel, which is very important, जो कालखंड दिलेला आहे, which is very important in the novel. Braithwaite finds that even though he considers himself British and has served in the Royal Air Force (RAF), the English do not consider him to be one of them. Listen here, it's a bad things. Braithwaite च्या असं लक्षात आलं की even though he consider, म्हणजे Braithwaite consider himself British. Braithwaite जो नॅरेटर आहे स्वतःला काय ब्रिटिश समजतो, बट ही फाइंड दॅट द इंग्लिश डू नॉट कन्सिडर हिम टू वन ऑफ देम. म्हणजे दो ब्रेथवेट कन्सिडर हिमसेल्फ ॲज अ ब्रिटिश, ही हॅज सर्व इन द रॉयल एअरफोर्स. आफ्टर ऑल द इंग्लिश डू नॉट कन्सिडर हिम टू बी वन ऑफ देम. मात्र ब्रिटिश लोक किंवा इंग्लिश लोक त्याला त्यांच्यापैकी समजत नाही. This leads the Braithwaite to feel bitter about the English and colonialism, and due to that, म्हणजे English people do not think or consider Braithwaite to be one of them, and due to that, Braithwaite feel bitter about the English and colonialism. त्याच्यामुळे ब्रेथवेट इंग्लिश पीपल आणि कोलोनालिझम म्हणजे वसाहतवाद, त्यांचा जो वसाहतवाद आहे याचा काय करतो? विरोध करतो. कोण? ब्रेथवेट म्हणजेच नॅरेटर. बिकॉज ब्रिटिश और द इंग्लिश डू नॉट कन्सिडर हिम टू बी वन ऑफ देम ॲज वेल ॲज अबाउट हिज व्हाईट स्टुडंट्स. आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टीमुळे काय करतो की ब्रिटिश लोक किंवा इंग्लिश लोक नॅरेटरला आपलं समजत नाही, इंग्लिश पीपल समजत नाही, ब्रिटिश नागरिक समजत नाही. आणि या सर्व गोष्टीमुळे स्वाभाविकच ब्रेथवेटच्या मनामध्ये इंग्लिश लोक त्यांचं जे वसाहतवाद होता सोबतच व्हाईट स्टुडंट्स काकाचे तिरस्कार करायचे ब्रेथवेट म्हणजेच नॅरेटर. Braithwaite's teaching position stares out roughly and is embarrassed. Time and again he considered his students disrespectful. Listen here. Braithwaite's teaching position म्हणजे अध्यापन पद्धती जी होती starts out roughly and is embarrassed time and again. Yes, म्हणजे at the beginning of his job as a teacher, his teaching position starts out roughly and is embarrassed time and again. तो थोडासा लाजाळू सुद्धा होता. at the beginning as a teacher he considered his students disrespectful. त्याला असं वाटायचं की his students are disrespectful, ill manner and mischievous while he considered his students disrespectful, ill manner and mischievous while his students consider him to be an arrogant outsider
अनफॅमिलियर विथ सोशल इन्व्हायरमेंट. म्हणजे नॅरेटर, हु इज द नॅरेटर यस ब्रेथवेट, कन्सिडर हिज स्टुडंट्स, म्हणजे त्याला आपले स्टुडंट कसे वाटायचे, हाऊ डज ही कन्सिडर हिज स्टुडंट्स डिसरिस्पेक्टफुल. त्याला असं वाटायचं की आपले विद्यार्थी कसे आहे, डिसरिस्पेक्टफुल आहे, अनादर करतात, इल मॅनर आहे, त्यांचे मॅनर्स चांगले नाही आहे, आणि मिस्चिवस आणि थोडं खोडकर सुद्धा आहे, असे त्याला वाटायचं लेखकाला म्हणजे नॅरेटरला वाटायचं. आणि त्याच्या स्टुडंटला नॅरेटर कसं वाटायचं बघा, स्टुडंट्स कन्सिडर हिम टू बी अन अरोगंट म्हणजे गर्विष्ठ, आणि स्टुडंटला ब्रेथवेट जे नॅरेटर आहे ते कसे वाटायचे, अरोगंट वाटायचे. अरोगंट आउटसाइडर म्हणजे बाहेरचा कोणतरी व्यक्ती आहे बाबा आणि काय गर्विष्ठ आहे असं वाटायचं. अनफॅमिलियर विथ सोशल इन्व्हायरमेंट, आणि तिथलं जे सोशल इन्व्हायरमेंट आहे, सामाजिक परिस्थिती आहे, याच्याशी अनफॅमिलियर असणारा, जाणीव नसणारा, विच दे हॅव ग्रोन अप अशा प्रकारचं वाटायचं. म्हणजे नॅरेटर ॲज वेल एज स्टुडंट कन्सिडर अबाउट इच अदर नॉट वेल, म्हणजे दोघे स्टुडंट ॲज वेल एज नॅरेटर एकमेकाविषयी काय चांगला विचार नाही करायचे. The students harass him from day one, slamming their desks during his lecture, and due to all that things, students started to harass narrator. आणि पहिल्या दिवसापासूनच स्टुडंटनी काय ऑथरला किंवा नॅरेटरला काय हरॅस करायला सुरुवात केली. यस, फ्रॉम डे वन, slamming their desks during the lectures. Yes, when the lectures is going on, that time they slamming their desks. ते काय डेस्क वाजवायचे. Using foul language. Yes, म्हणजे students slamming their desks, use foul language and bullying him to be a great extent. किंवा त्यांच्याविषयी चांगलं बोलायचे नाही, किंवा त्यांना खूप बलिंग म्हणजे त्यांना त्रास सुद्धा द्यायचे. म्हणजे फ्रॉम द फर्स्ट डे स्टुडंट behave roughly with narrator by slamming their desks, using foul language and bullying him. Even the girl student do not spare a moment to harass Braithwaite. म्हणजे not only the boys but also girls do not spare a moment to harass Braithwaite. म्हणजे मुलंच नाही तर मुली सुद्धा काय त्याला नॅरेटरला हरॅश करण्याचा एकही चान्स गमवत नसे. In a reaction to that, Braithwaite verbally scolds the girls for acting in an unladylike manner and being unruly in the class. And yes, when students harass narrator, that time narrator also verbally scolded the girls. Narrator सुद्धा काय verbally त्याच्यावर काय त्या गर्ल्सवर अटॅक करायचे, मुलांवर अटॅक करायचे, फॉर ऍक्टिंग इन अन अनलेडी मॅनर. अँड यस, अँड ही वॉज ऑलवेज यस ही इज ऑलवेज सेइंग की यस यू आर नॉट ए गर्ल्स, यू आर नॉट ऍक्टिंग लाईक ए बिहेविंग लाईक ए गर्ल्स अँड बीइंग अनरुली इन द क्लास. When he understands that his outburst has not gained him any respect and cooperation from the student. Listen. So, how is in the beginning going on? Yes, the student harass author or the narrator, and the narrator also attack verbally over the students or the girls. But when he understands that his outburst has not gained any, outburst म्हणजे रागावणे, but narrator come to understand that his outburst has not gained him any respect and cooperation from the student. त्याच्या लक्षात आलं की आपण विद्यार्थ्यावर एवढं रागावतो आणि त्याच्यामुळे काय he do not get any respect and the cooperation from student. त्याच्या लक्षात आलं की आपल्याला मात्र कोणत्याच प्रकारचं कॉपरेशन किंवा रिस्पेक्ट विद्यार्थ्याकडनं मिळत नाही, कारण की आपण विद्यार्थ्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रागावतो. ही चेंजेस हिज टीचिंग अँड हँडलिंग टॅक्टिक्स. Yes. So after knowing this, his students do not give him respect, do not cooperate him. After seeing these all that things, he changes his teaching. त्यांनी आपली टीचिंग का केली, चेंजेस केली, and handling tactics, and he decides to interact with them as though they are adults. Yes.
So narrator decided to change his teaching, change his tactics to handling the students, and from that moment author started to behave with students as adult. आता त्यांनी काय केलं, त्या विद्यार्थ्यासोबत ॲज ए ॲडल्ट, मोठ्या व्यक्तीसारखं काय वागणं सुरू केलं. कोणी? नॅरेटरनी. कोणासोबत? स्टुडंट सोबत. as they are adults and respectable person. Yes, by seeing student do not give him respect, student do not give him cooperation, he changed his behavior and he started to behave with student as an adult and respectable person. He requires every girl be referred to as miss and that his students call him sir, and in this way he decided to give respect to the student, and so he started to refer every girl as a miss. त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येक मुलीला मिस म्हणून संबोधायला सुरुवात केली आणि मुलांना सर म्हणायला लागले. ते ॲट फर्स्ट the students find this level of difference ridiculous and unnecessary. However, they come around after only a few weeks. Yes, when he started to call his girl students as a miss and boy student as a sir, the students find the level of difference ridiculous and unnecessary. विद्यार्थ्यांना असं वाटलं की हे काय आपले काहीतरी गंमत करून राहिलेले आहे आणि हे आवश्यक नाही आहे. They come around after only a few weeks, completely changing both their hygiene and their attitudes towards one another. मात्र when narrator starts to give respect to the students behavior also change and they started to behave towards narrator प्रॉपरली. आता मात्र विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याच्यासोबत काय प्रॉपरली काय बिहेवियर करणं काय सुरू केलं. This marks the success of Braithwaite in handling the students in a very amicable way. Amicable म्हणजे प्रेमाने. आणि अशा प्रकारे लिसन हिअर, आधी काय होतं, द स्टुडंट डू नॉट गिव्ह हिम रिस्पेक्ट, स्टुडंट रिस्पेक्ट नाही द्यायचे, हे नॅरेटर सुद्धा विद्यार्थ्याला रागवायचे. मात्र आता त्यांनी आपली वागण्याची पद्धत बदलवली. कोणी? नॅरेटरने. आणि ही स्टार्टेड टू गिव्ह रिस्पेक्ट टू द स्टुडंट्स. आणि आता स्टुडंट सुद्धा चेंज झाले. स्टुडंट्स ऑल्सो बिहेव प्रॉपरली विथ द नॅरेटर अँड नॅरेटर हँडलिंग देम इन ए व्हेरी अमिकेबल वे. आता नॅरेटर सुद्धा त्याला काय, जे आधी रागवायचे विद्यार्थ्यावर, ते आता प्रेमाने त्याच्यासोबत काय त्यांना हँडलिंग करायला लागले. टू इन्क्रीज द क्लास कल्चर एक्सपोजर टू ही टेक्स देम ऑन फील्ड ट्रिप्स अँड एक्सकर्शन टू म्युझियम अँड थिएटर्स. नाउ narrators and students relation become good and to increase the class culture exposure. आणि थोडंसं सांस्कृतिक, विद्यार्थ्यांना त्या वर्गाला सांस्कृतिक माहिती व्हावी, त्यांचं सांस्कृतिक ज्ञान वाढावं. कल्चरल एक्सपोजर म्हणजे त्यांना सांस्कृतिक ज्ञान वाढावं, यासाठी ही टेक्स देम ऑन द फील्ड ट्रिप्स. यस. आणि त्याच्यासाठी नायटर टेक द स्टुडंट्स ऑन द फील्ड ट्रिप्स अँड एक्सकर्शन टू म्युझियम अँड थिएटर्स. यस. आणि त्याच्यामुळे त्यांचं सांस्कृतिक नॉलेज वाढावं, यासाठी त्यांना काय फील्ड ट्रिप्सला सुद्धा घेऊन जायला लागले. त्यांनी म्युझियम्स असेल, थिएटर्स असेल, त्याला भेटी देण्यासाठी विद्यार्थ्यांना घेऊन जायला लागले नॅरेटर. टू एव्हरीवन सरप्राईज मेनी ऑफ द स्टुडंट्स हॅव नेव्हर बीन. यस. आणि दिस इज द सरप्राइजिंग थिंग फॉर द स्टुडंट्स बिकॉज नो टीचर टेक द स्टुडंट फॉर द फील्ड ट्रिप्स. कारण की आतापर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याने, कोणत्याही शिक्षकाने विद्यार्थ्यांना फील्ड ट्रिपसाठी घेऊन गेले नव्हते. आणि त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्यांसाठी ही काही सरप्राइजिंग गोष्ट होती, जेव्हा नॅरेटर ह्या विद्यार्थ्यांना फील्ड ट्रिपसाठी कुठेतरी म्युझियमला भेट देण्यासाठी, थिएटर्सला भेट देण्यासाठी घेऊन गेले. त्यावेळेस अ व्हाईट फिमेल टीचर गिलियन Blanchard accompanies the class on this excursion. This marks the beginning of the friendship between the Blanchard and the Braithwaite. आणि त्याच वेळेस जेव्हा नॅरेटर विद्यार्थ्यांना फील्ड ट्रिपसाठी घेऊन जायचे, त्यावेळेस अ व्हाईट फिमेल टीचर गिलियन ब्लँचर्ड सुद्धा त्यांच्या सोबत असायची.
आणि त्याच्यामुळे काय झालं, दिस मार्क्स द बिगिनिंग ऑफ द फ्रेंडशिप बिटवीन द ब्लँचर्ड अँड द ब्रेथवेट. सिमिलरली ब्रेथवेट्स रिलेशनशिप विथ हिज स्टुडंट इज टेस्टेड मेनी अ टाइम्स. आणि त्याच्यामुळे आता बघा की त्या इन्सिडेंट आतापर्यंत ब्रेथवेट डू नॉट लाईक द इंग्लिश पीपल, व्हाईट पीपल, बट when he start to take white female teacher for cultural exposure or for the excursion, he starts his friendship with white people or that female teacher. White teachers म्हणजे त्या female teacher सोबत whose name is गिलियन ब्लँचर्ड, जिचं नाव काय गिलियन ब्लँचर्ड आहे, याच्यासोबत याची फ्रेंडशिप सुद्धा वाढली. Braithwaite's relationship with his student is tested many times. Although his students frequently disappoint. Yes. Although his students frequently disappoint and hurt him, he learns to forgive them. आता बघा, now the relationship between the students and author become good. But sometimes, frequently, his students hurt him. मात्र कधी कधी त्याचे स्टुडंट त्याला काय थोडंसं हर्ट करायचे. ही लर्न्स टू फॉरगिव्ह देम. मात्र आता स्टुडंटने हर्ट केल्यानंतर सुद्धा नॅरेटर त्याच्यावर रागवत नव्हता. ही फॉरगिव्ह देम, त्यांना माफ करून टाकायचे. The students constantly surprise him with their maturity, empathy and knowledge. And this is म्हणजे sometimes frequently students hurt him. After all, narrator forgive him and students surprise him by seeing his behavior, by seeing his maturity, by seeing his empathy and knowledge. आणि स्टुडंटला सुद्धा आश्चर्य वाटायचं की याची लेखकाची म्हणजे नॅरेटरची मॅच्युरिटी, एम्पॅथी आणि नॉलेज पाहून. Another facet of the story which greatly affects his narrative lies in the heavy history of colonialism. Yes. आणखी एक वैशिष्ट्य नोवेलचं म्हणजे किंवा या स्टोरीचं विच ग्रेटली अफेक्ट द नॅरेटिव्ह लाईज हिज हेवी हिस्ट्री ऑफ कोलोनलिझम. म्हणजे वी सी द इफेक्ट ऑफ कोलोनलिझम इन द स्टोरी, इट्स डार्क कॉन्सिक्वेन्सेस. Now in the story we see the dark consequences of colonialism. म्हणजे वसाहतीकरणाची जी बेकार बाजू होती. Dark consequences, mental and physical trauma that increases Braithwaite's hatred and wrath for the British. Yes, आपल्याला या स्टोरीमध्ये कोलोनलिझमचं परिणाम आणि मेंटल अँड फिजिकल ट्रामा, शारीरिक आणि मानसिक जे काही अत्याचार होत होते ते सुद्धा आपल्याला दिसते की लोकांवर कोलोनलिझम वसाहतीकरणामुळे झाले होते. दॅट इन्क्रीजेस द ब्रेथवेट्स हेट्रेड अँड रॅट म्हणजे क्रोध. आणि त्याच्यामुळे म्हणजे वसाहतीकरणाच्या याच्यातून साम्राज्य बनवण्याच्या त्या चळवळीतून ब्रिटिशांनी पुष्कळशा लोकांवर काय फिजिकली आणि मेंटली अत्याचार केले होते. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकच ब्रेथवेट असेल किंवा जे निग्रो लोक होते त्यांच्या मनामध्ये ब्रिटिशांविषयी काय हेट्रेड आणि रॅथ म्हणजे क्रोध निर्माण झाला होता. ही कॉन्स्टंटली फील्स द prejudicial effect on the colonialism while living in England after World War II. Yes, he constantly feels the prejudicial effects of the colonialism. He thought that these British people have the prejudice, and these negative experiences frequently shape his thoughts and actions. आणि त्याच्यामुळे म्हणजे in short आपल्याला असं म्हणता येईल, because of the colonialism, because of the English people's behavior, yes, there is the big things, there is some anger keep in the mind of narrator. माझ्या माइंड मध्ये या ब्रिटिश लोकांविषयी काय एक कुठेतरी खूप असा एक राग भरलेला होता. अँड थ्रू आउट द इन द बिगिनिंग वी सी दॅट अँगर टुवर्ड्स दिस ब्रिटिश पीपल.
and these negative experiences frequently shape his thoughts and actions. Braithwaite is surprised and shocked by the condition in which the student is. Again, another thing we see that Braithwaite get the shock by seeing the condition of students. यस, ब्रेथवेटला आणखी एक गोष्ट जे बघताना त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी होते त्यांची लिव्हिंग कंडिशन बघितल्यानंतर सुद्धा त्यांना शॉक बसला. अँड ऑल्सो द फिजिकल ट्रामा म्हणजे आघात ऑफ द वॉर दॅट कॅन बी सीन थ्रू आउट हिज टीचिंग एन्व्हायरमेंट. म्हणजे यस, इट इज द समरी ऑफ द नोवेल. म्हणजे वी आर सीइंग द स्टोरी ऑफ in it we are seeing the story of narrator means Braithwaite, how he is become the teacher, how he faced the problems initially, and then how he changed his attitude, changed his behavior, and then the students started to give him respect. Then we are seeing his anger on the British people and the colonialism. Again we see the condition of the students, those are learning in that school. We are seeing all these things in this novel. Okay.